माझ्या हेल्थ मंत्राची सुवर्णा चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण बनवतो आहोत झटपट अशी विविध भाज्या घालून रव्याची इडली। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। झटपट अशी व्हेजिटेबल इडली तयार झाली आहे। ही आपण रव्यापासून बनवली आहे। खूप टेस्टी आणि झटपट बनते। आहा, खायला खूप टेस्टी आणि तेवढीच चटपटीत लागते, कारण की भाज्या भरपूर घातल्या आहे, हेल्दी होते, टेस्टी तेवढीच होते। इथे मीठ घेतलं आहे, दही आणि रवा। एक बाउलमध्ये एक वाटीभर दही रवा घेतला आहे। या रव्यामध्ये घालूया अर्धा टीस्पून मीठ, आणि अर्धी वाटी दही घालूया। व्यवस्थित मिक्स करून घेऊया। पाणी टाकून आपल्याला इडलीच्या बॅटर प्रमाणे याचं बॅटर बनवायचं आहे। ही आपली झटपट इन्स्टंट इडली आहे। याच्यामध्ये भाज्या सुद्धा येणार आहेत, तर त्याप्रमाणे आपल्याला इडलीचं बॅटर बनवायचं आहे। आणि सुजी म्हणजे रव्याचं बॅटर असल्यामुळे याला पाणी थोडं जास्त लागतं। अशा पद्धतीने आपण यात पाणी टाकून घेऊ। ही इडली छान होते, झटपट पण होते आणि तेवढीच हेल्दी पण होते। याच्यामध्ये विविध भाज्या घातल्यामुळे ही नक्कीच पौष्टिक होणार आहे। आता व्यवस्थित मिक्स झालं आहे। याला अगदी व्यवस्थित मिक्स केलं तर मग मीठ वगैरे व्यवस्थित लागतं। अशा पद्धतीने आपलं हे बॅटर तयार झालं आहे। आणि आता याला आपण झाकून ठेवू 20-25 मिनिटापर्यंत। इथे काही व्हेजिटेबल्स मी घेतलेले आहेत सिमला मिरची, कांदा, टोमॅटो, वटाणा, कोथिंबीर, पालक, उडीद डाळ, हरभरा डाळ, हिंग, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि तीळ घेतले आहेत। त्याचबरोबर हे बॅटरमध्ये 20-25 मिनिटानंतर आपण बॅटर चेक करतोय। आता याच्यामध्ये आपल्याला या विविध भाज्या घालून घ्यायचं आहे। बारीक कापलेला पालक अर्धी वाटी घेतला आहे। सिमला मिरची अर्धी बारीक कापून घेतली आहे। त्याचबरोबर वटाणा हा पण मी कच्चाच घेतलेला आहे, अर्धी वाटी घेतला आहे। टोमॅटो अर्धा बारीक कापून घेतलेला आहे, आणि घेतली आहे कोथिंबीर। आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ। कांदा पण घातला आहे अर्धी वाटी, म्हणजेच अर्धा कांदा बारीक कापून घेतलेला आहे। एकदम व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता याच्यावर आपल्याला तडका द्यायचा आहे। इथे आपलं हे मिक्स झालं आहे, व्हेजिटेबल्स सगळे व्यवस्थित मिक्स केले आहेत, बघू शकता। इथे आपलं तडक्यासाठी तेल पण गरम झालं आहे। आता तडका करायला गॅस बंद करून घेऊया। तेल गरम झालं आहे, थोडंसं मिडियम झाल्यानंतर याची जिरे मोहरी घातली आहे, आणि घातला आहे उडीद डाळ, हरभऱ्याची डाळ, यामुळे ही इडली खूप टेस्टी होते। हिंग घातला आहे, कढीपत्ता खूप सारा, आणि हा थंड झालेला तीळ घातलेले आहेत। थंड झालेलं हे मोहन आपलं तडका याच्यावर टाकून घेऊ, इडलीच्या बॅटरवर। आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ। हे बॅटर हे तेल आपण याच्यामध्ये टाकून घेऊ, तडका केलेलं व्यवस्थित मिक्स करून घेऊ। आणि लागलीच इडल्या करायला घेऊ। इडल्या करायला घेताना आपल्याला याच्यामध्ये आणखी एक इन्ग्रेडियंट्स घालायचं आहे, जेणेकरून आपली ही इडली स्पॉन्जी होईल। यामध्ये मी घातला आहे खाण्याचा सोडा। खाण्याचा सोडा अर्धा टीस्पून घालायचा आहे। या जागी तुम्ही इनोही घालू शकता, पण मी इनो अवॉइड करते, कारण त्याला जरा आंबट चव असते, आणि याच्यामध्ये पण आपलं दही असतं, त्यामुळे मला इडलीमध्ये इनो नको वाटतं। त्यापेक्षा मी
खाण्याचा सोडा अगदी पिंचभर म्हणा किंवा अर्धा टीस्पून घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि लागलीच इडल्या करायला घेऊ. इडल्या करण्यासाठी इडली पात्राला मी तेल लावलं आहे थोडंसं आणि व्यवस्थित त्याला सर्वीकडून लावून घेऊया. आता या इडली पात्रामध्ये आपल्याला एक एक करून बॅटर टाकायचं आहे. इडली पात्रामध्ये टाकून आपल्याला हे बॅटर टाकून ठेवून इडली कुकरमध्ये 15-20 मिनटं लो टू मिडियम फ्लेमवर 15 मिनटं आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत या इडल्या. बघू शकताय किती छान दिसतंय ना. खूप हेल्दी होतं त्या इडल्या आणि झटपट होतात. कधीही 4 वाजता स्नॅक्सला खाऊ शकता किंवा ब्रेकफास्टला सुद्धा तुम्ही याला खाऊ शकता. बघू शकता. आता आपण याला हे करूया, बॉईल करून घेऊया. स्टीम झाली आहे इडली आपली. बघते झाल्यानंतर 10 मिनटं मी याला असंच ठेवलं. मग आता आपण याला काढून घेऊया. बघू शकता आपली इडली छान तयार झाली आहे. बघू शकता छान दिसते अशी रंगीबिरंगी. तिरंगा इडली म्हणता येईल याला. बघू शकता आपल्या इडल्या तयार झाल्या आहेत, खाण्यासाठी तयार आहेत इडली. एक हातात घेऊन मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने स्पॉन्जी झाली आहे ही इडली. बघू शकता किती छान झाली आहे. कलर किती छान आला आहे त्याला, कलर रंगीबिरंगी. आता आपण ही इडली छान खाण्यासाठी घेत आहोत. सॉस इडली चटणीसोबत तुम्ही याला खाऊ शकता. तयार आहे आपली इडली. रेसिपी बघून झाल्यानंतर नक्की करून बघायची आहे आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक जरूर करायचं आहे, कमेंट देखील करायची आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करायचं आहे. जमलंच तर शेअरसुद्धा करायची आहे. परत भेटूया अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.